हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू गायरस एज्युकेशन. फिजिक्समध्ये ऑसिलेशन चॅप्टरमध्ये आपण अर्लियर सेशनमध्ये बघितलं की पार्टिकल या टाईपच्या मोशनमध्ये टू अँड फ्रो मोशन करत असतो अबाउट द मीन पोझिशन, अबाउट द फिक्स पोझिशन. मग त्यात आपण पेंड्युलमची मोशन पाहिली, शिलाई मशीनच्या सुईची मोशन पाहिली. आता आपण एक टर्म समजून घेणार आहोत, ती म्हणजे लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. मग लिनियर SHMची एक्झॅक्ट डेफिनेशन काय आहे ते आधी समजून घेऊ. लिनियर SHM म्हणजे एक पिरियडिक मोशन आहे जे एका स्ट्रेट लाईनवर होत असते, ज्यामध्ये पार्टिकल मेन पोझिशन भोवती टू अँड फ्रो मोशन करतो. आणि हे करत असताना त्याच्यावर जो ऍक्ट होणारा रिस्टोरिंग फोर्स आहे हा कायम मेन पोझिशनकडे डिरेक्टेड असतो. म्हणजे त्याची डायरेक्शन ही कायम मेन पोझिशनकडे असते. आणि सेकंडली त्याचं मॅग्निट्यूड, त्याच वेळेस त्याचं ॲक्सलरेशनचं मॅग्निट्यूड हे डिस्प्लेसमेंटला डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. त्यामुळे ह्या मोशनचं जो गव्हर्निंग इक्वेशन आहे ते आपण असं लिहू शकतो, F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू x, दॅट इज F इज इक्वल टू मायनस kx. आता या ठिकाणी हा जो k आहे तो आहे तुमचा फोर्स कॉन्स्टंट, x आहे तुमचं डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम द मेन पोझिशन. आता आपण लिनियर SHM समजून घेण्यासाठी एक लिनियर पाथ कन्सिडर करू. सपोज दिस इज एक्स्ट्रीम पोझिशन अँड दिस इज एक्स्ट्रीम पोझिशन ऑन द लेफ्ट साइड. सो पार्टिकल इथे कुठेतरी जर असेल या ठिकाणी पॉइंट P ला, तर त्याने this x is called as its displacement from the main position. मग आता ह्या SHM मध्ये या मोशन मध्ये हा जो रिस्टोरिंग फोर्स आहे इट इज ऑलवेज डिरेक्टेड टुवर्ड्स मेन पोझिशन. पार्टिकल इकडे आला की फोर्स इकडे असतो, पार्टिकल इकडे आला की फोर्स इकडे असतो. आणि दोन्ही केसेसमध्ये त्याची दिशा ही डिस्प्लेसमेंटच्या दिशेच्या विरुद्ध असते, राईट. सो त्यामुळे त्याचं F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू x and therefore F is equal to minus kx हे त्याचं गव्हर्निंग इक्वेशन होईल. अँड दिस इज द फोर्स इक्वेशन फॉर किंवा दिस इज द लॉ ऑफ फोर्स फॉर लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. इथे निगेटिव्ह साइन इंडिकेट करतंय की F ची आणि x ची दिशा कशी आहे, एकमेकांना विरुद्ध आहे. या दोन्ही वेक्टर क्वांटिटी आहेत, पण ते एकाच रेशोवर टू अँड फ्रो मोशन होत असल्यामुळे आपण इथे निगेटिव्ह साइननेच ते कन्सिडर करतो. त्याला वेक्टर फॉर्म मध्ये लिहिण्याची त्याची फारशी काय आवश्यकता नाही. मग आता आपण लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशनला डिफाईन करू. सो लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन कशी लिहिता येईल मग? इट इज द लिनियर पिरियडिक मोशन of a particle in which the force is always directed towards the mean position and its magnitude is in proportion with the displacement of particle from the mean position. तर ही झाली त्याची डेफिनेशन. इथे तुम्ही फोर्स बरोबर ऍक्सलरेशन सुद्धा कन्सिडर करू शकतात. आता ही मोशन आपण थोडीशी डिटेलमध्ये समजून घेऊ, तिथं सायन्स समजून घेऊ. कारण इथे महत्वाचा मुद्दा हा आहे, तुम्हाला हा प्रश्न पडला पाहिजे की हा पार्टिकल सपोज तुम्ही एवढाच पार्ट कन्सिडर करा, मेन पोझिशन पासून राईट हँड साईडचा पार्ट. का पार्टिकल तुम्ही डिस्प्लेस केला टुवर्ड्स द राईट साईड, तर त्या ठिकाणी तो लगेच रिस्टोरिंग फोर्स जागा होईल आणि तो काय करेल, त्याला खेचायचा प्रयत्न करेल अबाउट मेन पोझिशन. बरं ठीक आहे, मग तो जर मेन पोझिशनकडे खेचायचा प्रयत्न करतोय देन पार्टिकल शुड कम अँड स्टॉप ॲट मेन पोझिशन. पण तसं होतंय का? नाही. तो काय करतोय, पार्टिकल पुढे जातोय आणि मग परत मेन पोझिशनला येतोय, म्हणजे ऑसिलेशन तयार होतंय. मित्रांनो, पेंड्युलमच्या केसमध्ये सपोज दिस इज अ पेंड्युलम, याला आपण डिस्प्लेस केला आणि सोडून दिला, तर ऑन अकाउंट ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याचा जो कॉम्पोनंट तयार होतो आणि तो रिस्टोरिंग फोर्स म्हणून ऍक्ट होतो, तो याला इथे घेऊन येतो, राईट. मग रिस्टोरिंग फोर्सचं काम रिस्टोर करायचंय, मग हा इकडे कसा जातो हा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. आणि हे समजून घेण्यासाठी याच्यातलं एक्झॅक्ट सायन्स काय हे समजून घेण्यासाठी आपल्याला एक स्प्रिंग आणि मासची सिस्टीम कन्सिडर करायची आहे. ठीक आहे. सो आपण काय करू, एक स्प्रिंग आणि मासची सिस्टीम कन्सिडर करू. एक स्प्रिंग घ्या आणि त्या स्प्रिंगला तिच्या फ्री एंडला एक मास तुम्ही काय करा, फिक्स करा. लेट M be the mass fixed at a free end of spring and other end is fixed to the rigid support at point O, let us say. ठीक आहे. सो आता ही स्प्रिंगची इक्विलिब्रियम पोझिशन आहे असं आपण म्हणू. म्हणजे या पोझिशनला स्प्रिंग मध्ये डिफॉर्मेशन किंवा एक्सटेन्शन प्रोड्यूस नाही असं आपण गृहीत धरू. आता आपल्याला दोन ऍक्टिव्हिटी इथं परफॉर्म करायच्या. पहिल्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपण ह्या मासला राईट साईडला थोडंसं डिस्प्लेस करणारे, खेचणारे आणि सोडून देणारे. ठीक आहे. तर आता ज्यावेळेस ते डिस्प्लेस होईल त्यावेळेस स्प्रिंग थोडीशी तुम्हाला इथे ताणल्या गेलेली दिसेल, राईट. सो सपोज हे मास या पद्धतीने डिस्प्लेस झालं. नाउ दिस इज द मेन पोझिशन, राईट. दिस इज व्हॉट इज मेन पोझिशन. नाउ डिस्प्लेसमेंट ऑफ मास टुवर्ड्स द राईट साइड टू द एक्स्ट्रीम राईट मोस्ट साइड इज लेट इट बी x. ठीक आहे. मग आता ह्या प्रोसेसमध्ये काय होतंय, वेन द मास इज डिस्प्लेस टुवर्ड्स द राईट थ्रू द डिस्प्लेसमेंट x, व्हॉट हॅपन्स, द इलॅस्टिक फोर्स इन द स्ट्रिंग इट ऍक्ट्स ॲज अ रिस्टोरिंग फोर्स, राईट. तो इलॅस्टिक फोर्स काय करेल,
त्या मासला परत त्याच्या जागेवर आणायचा प्रयत्न करेल, म्हणजे मेन पोझिशनला. ठीक आहे. सो हिअर द फोर्स विल ऍक्ट इन द अपोजिट डायरेक्शन टू दॅट ऑफ डिस्प्लेसमेंट. सो एफ विल ऍक्ट टुवर्ड्स द मेन पोझिशन अँड द लॉ इज गव्हर्न हिअर एफ इज इक्वल टू मायनस kx. नाउ हिअर k इज स्प्रिंग कॉन्स्टंट. आता आपण दुसरी केस कन्सिडर करू. दुसऱ्या केसमध्ये आपण काय केलं, दुसऱ्या केसमध्ये आपण त्याला राईट साईडला दाबलं इथे. ठीक आहे. मासला काय केलं आपण, या साईडला डिस्प्लेस केलं. ठीक आहे. आणि लेट इट डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मेन पोझिशन इज नाउ x ऑन द लेफ्ट साइड. ठीक आहे. सो दिस इज निगेटिव्ह x, दिस इज पॉझिटिव्ह x. असं जरा थोड्या वेळा करता साइन कन्व्हेन्शन. आता या ठिकाणी काय होईल, स्प्रिंग दाबल्या जाईल, कॉम्प्रेस होईल. आता ही कॉम्प्रेस झालेल्या स्प्रिंग मधला परत इलेस्टिक फोर्स जागृत होईल आणि तो फोर्स काय करेल, त्या मासला पुश करेल टुवर्ड्स द मेन पोझिशन. ठीक आहे. तो मोमेंट मेन पोझिशन कडे गेला की परत ही मोशन रिपीट होईल आणि तुम्हाला तो ब्लॉक ऑसिलेट होताना दिसेल अबाउट द मेन पोझिशन. मग तो ऑसिलेट कसा होतो, कारण आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे याला ओढला आणि सोडून दिला, इट शुड कम अँड स्टॉप हिअर ऑन अकाउंट ऑफ द रिस्टोरिंग फोर्स. तर बेसिक डेफिनेशन ऑफ रिस्टोरिंग फोर्स बघितली तर, पण मग तो रिस्टोरिंग फोर्समुळे फक्त इथून न थांबतो, तो इकडे जातो, इकडनं परत इकडे जातो आणि ही मोशन तुम्हाला टू अँड फ्रो दिसते. मग असं काय होतं, आता बेसिकली आपण हे सगळं गृहीत धरतोय ऑन फ्रिक्शनलेस स्टेबल, जिथं फ्रिक्शन वगैरे काही नाही, फक्त जो काही फोर्स इन्व्हॉल्व आहे दॅट इज ओनली रिस्टोरिंग फोर्स. सो लेट अस अंडरस्टँड द सायन्स इन इट. सी मित्रांनो, फोर्स इज इक्वल टू काय असतं, अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ, दॅट इज मास इंटू ऍक्सलरेशन. देअरफॉर ऍक्सलरेशन इज इक्वल टू काय येणार आहे, फोर्स अपॉन मास. मग आता ह्या केसमध्ये ज्यावेळेस आपण बॉडीला डिस्प्लेस करतो फ्रॉम द मेन पोझिशन, त्या साईडला आपण खेचतो, जो फोर्स तयार होतो तो फोर्स काय करतो, तिला बॅक टू ओरिजिनल पोझिशन, बॅक टू मेन पोझिशन खेचायचा प्रयत्न करतो. आणि त्या फोर्समुळे ऑन अकाउंट ऑफ न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन ह्या बॉडीमध्ये, ह्या मास एम मध्ये ऍक्सलरेशन प्रोड्यूस होतं आणि ते ऍक्सलरेशन असतं ए इज इक्वल टू एफ अपॉन एम. आता जर आपण इथे एफ ची किंमत टाकली तर इट इज मायनस के एक्स अपॉन एम. दॅट इज इक्वेशन फॉर ऍक्सलरेशन इज निगेटिव्ह के बाय एम इंटू एक्स. ठीक आहे. सो इक्वेशन फॉर ऍक्सलरेशन इज मायनस के बाय एम इंटू एक्स. आता ह्या इक्वेशन मध्ये जर तुम्ही बघितलं तर के इज अ फोर्स कॉन्स्टंट, एम इज अ मास, म्हणजे हा के बाय एम हा रेशो काय झाला, कॉन्स्टंट झाला. म्हणजे ए इज ऑल्सो डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एक्स. हे कन्क्लुजन बी इथेच क्लिअर झालं. म्हणजेच ह्या सिस्टीम मध्ये फोर्स तर डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट आहेच, पण ऍक्सलरेशन सुद्धा काय आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट. आणि दोघांचंही फोर्स आणि ऍक्सलरेशनची दोघांचीही डायरेक्शन ही अपोजिट टू डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट असते. हा पॉईंट क्लिअर झाला. तर मग आता आपल्या स्टोरीकडे परत येऊ, तो ऑसिलेट का होतो हे समजून घेऊ. ठीक आहे. ते मित्रांनो, मी काय सांगितलं की ह्या फोर्सच्या, ह्या बॉडीच्या इकडे जाण्यामुळे जो फोर्स तयार झालेला आहे तो बॉडीला काय करतोय, आता ऍक्सलरेट करतो ना. ऍक्सलरेशन किती आहे तुमचं, मायनस के बाय एम इंटू एक्स. आता ज्यावेळेस त्याची मुवमेंट फ्रॉम द राईट मोस्ट पोझिशन टू द मेन पोझिशन होत असते, त्या ठिकाणी त्याचं डिस्प्लेसमेंट आता कमी होतंय. जसा जसा तो इकडनं निघाला एक्स्ट्रीम एंड कडनं मेन पोझिशन कडे, काय कमी होतंय, डिस्प्लेसमेंट कमी होतंय. मेन पोझिशनला डिस्प्लेसमेंट काय होणार आहे, झिरो होणार आहे. मग मेन पोझिशनला जर डिस्प्लेसमेंट झिरो होत आहे तर ऑब्विसली तुमचा फोर्स पण झिरो होणार आहे ह्या फॉर्म्युल्यानुसार, आणि ऍक्सलरेशन सुद्धा झिरो होईल ह्या फॉर्म्युल्यानुसार. म्हणजेच while coming back from a rightmost position to the main position, the force and the acceleration are becoming zero, and hence the particle will have maximum velocity at main position. Point लक्षात ठेवा, particle will have maximum velocity at main position. ठीक आहे ना. पार्टिकलला तिथे काय राहील, मॅक्झिमम व्हेलॉसिटी राहील. या पोझिशनला त्याची व्हेलॉसिटी कशी राहील, मॅक्झिमम राहील. अँड हेन्स इट विल हॅव मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. त्याचा परिणाम काय दिसून येईल, इट विल हॅव मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. अँड ऑन अकाउंट ऑफ दिस मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इट विल मूव्ह बियॉन्ड द मेन पोझिशन. तो मेन पोझिशनला थांबणार नाही, रादर तो काय होईल, पुढे निघून जाईल. आणि त्याच्या त्या पुढे निघून जाण्याच्या ऍक्टिव्हिटीमुळे इकडे काय होईल, स्प्रिंग कॉम्प्रेस होईल. जी स्प्रिंग आपण जाणीवपूर्वक इलॉंगेट केली होती आणि मास सोडून दिल्यानंतर आता ती काय होती, पार्टिकलने मेन पोझिशन क्रॉस केल्यानंतर
ती कॉम्प्रेस होईल. एक्स्ट्रीम लेफ्ट पोझिशनला पार्टिकल आल्यानंतर कॉम्प्रेस झालेली स्प्रिंग काय करेल, त्याला विरुद्ध दिशेला फोर्स अप्लाय करून टाकेल. आणि नाव दिस इज रिस्टोरिंग फोर्स. आणि तो फोर्स परत तिला काय करेल, मेन पोझिशनकडे त्या पार्टिकलला पुश करण्याचा प्रयत्न करेल. एकदा का परत तो तिथनं मूव्ह व्हायला सुरू व्हायला लागला की परत त्याचा फोर्स आणि ऍक्सलरेशन ॲज सोन ॲज इट रिचेस टू मेन पोझिशन 0 होऊन जाईल आणि परत व्हेलॉसिटी मॅक्झिमम होईल. आणि आता तो परत राईट साईडला मूव्ह व्हायला सुरुवात होईल. परत तो राईट साईडला एक्स्ट्रीम मोस्ट पोझिशनला जाईल आणि ही प्रोसेस रिपीट होईल. आणि हे रिपिटेशन तुम्हाला कशात दिसेल, टू अँड फ्रो मोशन मध्ये. सो दिस इज व्हॉट एक्झॅक्टली हॅपन्स इन केस ऑफ ऑसिलेटरी मोशन. आणि म्हणून ती ऑसिलेटरी मोशन तुम्हाला विदाउट एनी एक्सटर्नल फोर्स मूव्ह होताना तो पार्टिकल टू अँड फ्रो मोशन करताना दिसतो. राईट. सो दिस इज अबाउट आवर लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. सो व्हॉट वी कॅन से इन लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन इज द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन इज नथिंग बट द linear periodic motion of a particle in which the force is always directed towards the main position and its magnitude is in direct proportion with the displacement of particle from the main position. त्याचा इम्पॉर्टंट लॉ काय आहे फोर्सचा, F इज इक्वल टू मायनस के एक्स. या ठिकाणी आपल्याला त्यावरनं ऍक्सलरेशन काढता येईल. ऍक्सलरेशन इज इक्वल टू मायनस के अपॉन एम इंटू एक्स. म्हणजे ऍक्सलरेशन इज ऑल्सो डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल. हा जो के बाय एम रेशो आहे यालाच आपण के बाय एम रेशोलाच आपण काय म्हणतो, ओमेगा स्क्वेअर. म्हणजे थोडक्यात रूट के बाय एम म्हणजेच आपण इथे लिहित असतो ओमेगा. आणि ही असते त्याची अँग्युलर फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, ही टर्म आपल्याला पुढे बघायचीच आहे. सो दिस इज अबाउट आवर लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. डेफिनेशन ऑफ लिनियर SHM. आता लिनियर SHM किंवा सिंपल हार्मोनिक मोशन किंवा सिम्पली हार्मोनिक मोशन असा शब्द आपण केव्हा वापरतो, ज्यावेळेस त्याची इक्वेशन्स आपण डिराईव्ह करू आणि ते जर आपल्याला ह्या फॉर्मॅटमध्ये आले ए साइन ओमेगा टी किंवा एक्स इज इक्वल टू ए कॉस ओमेगा टी, तर मग एक सिंगल हार्मोनिक फंक्शन जर इक्वेशन मध्ये असेल तरच ती मोशन काय होईल, सिंपल हार्मोनिक किंवा हार्मोनिक मोशन. आणि मोशन नॉन हार्मोनिक कधी असेल, जर मोर दॅन वन पॅरामीटर त्याच्यात आला. समजा एक्स इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी पण आहे आणि प्लस बी साइन 2 ओमेगा टी असं काहीतरी इक्वेशन आहे. म्हणजे एक्स्ट्राचा पॅरामीटर तिथं आला हार्मोनिक पॅरामीटर. सो इन सच अ केस दिस इज नॉन हार्मोनिक मोशन. ठीक आहे. सी मित्रांनो, ही जी लिनियर SHM आहे ही तुम्ही प्रॅक्टिकली पाहू शकता. त्याच्यासाठी लॅबमध्ये तुम्हाला एक छोटासा एक्सपेरिमेंट करता येईल. एक हायड्रोमीटर नावाचं एक मेजरिंग इन्स्ट्रुमेंट आहे, जस्ट लाईक युअर थर्मोमीटर. तुम्ही त्याला जर पाण्यात बुडवलेलं ठेवलं इक्विलिब्रियम पोझिशनला आणि आता त्याला जर थोडंसं आता खाली तुम्ही दाबलं खाली आणि सोडून दिलं तर तो अशा पद्धतीची मोशन तिथे पाण्यात करताना दिसतो, विच इज लिनियर SHM. सेकंडली, तुम्ही एक यू शेप ट्यूब मध्ये जर मर्क्युरी घेतला, यू शेप ट्यूब घ्यायची आणि त्याच्यात मर्क्युरी भरायचा. ठीक आहे, हा मर्क्युरी भरला तर ज्यावेळेस तुम्ही मर्क्युरी भरता सुरुवातीला ते जी काही लेवल कमी जास्त आहे ती प्रेशर बॅलन्स करण्यासाठी सेम होऊन जाते. आणि मग तुम्ही जर एका साईडला थोडंसं प्रेशर अप्लाय केलं आणि सोडून दिलं तर हा मर्क्युरी दोन्ही आर्म मध्ये त्या ट्यूबच्या असा खालीवर मूव्ह होताना दिसतो. अँड दॅट मोशन इज एक्झॅक्टली लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. सो आय होप लिनियर SHM ची डेफिनेशन तुम्हाला क्लिअर झाली असेल. इम्पॉर्टंट थिंग काय, इट ओबेज द लॉ F इज इक्वल टू मायनस के एक्स वेअर के इज कॉल्ड एज फोर्स कॉन्स्टंट विच इज नथिंग बट फोर्स पर युनिट लेंथ. हेड्स इट्स युनिट काय येईल त्याचं मग न्यूटन पर मीटर. तुम्हाला त्याचे डायमेन्शन्स काढता येतील आणि त्या प्रकारचे क्वेश्चन तिथे सॉल्व्ह करता येईल. सो इम्पॉर्टंट बोर्ड क्वेश्चन हिअर इज डिफाइन लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन अँड हाऊ विल यू डेमॉन्स्ट्रेट लिनियर SHM with the spring mass system, right? आणि आणखी एक ॲडिशनल क्वेश्चन का, when the restoring force is acting towards the main position, why the particle crosses the main position and moves towards the another end of the system. So reason is very simple, because it get accelerate and at main position both force and acceleration become 0. Particle possess maximum velocity, hence maximum kinetic energy, and it keep on moving on that linear path in a to and fro manner, and that exactly is called as oscillation or linear simple harmonic motion. So keep watching the channel, keep watching the videos, subscribe the channel and press bell button to get the notification. Next session मध्ये we are going to see the differential equation of linear SHM. Thank you very much.